Okay, welcome to all students. Can you hear me clear? Please write on chat box. माझा आवाज सर्वांना येतोय? जे कोणी जॉईन झाले असतील त्यांनी कृपया ओके चॅट बॉक्स मध्ये ओके लिहावे. ओके, थँक्यू सुजाता कांबळे मॅडम, निर्मळ काळे काळपांडे, देन वृंदा होते. ओके ओके, व्हेरी गुड. ओके, सो आजचा जो आपला टॉपिक आहे तो सेकंड पार्ट ऑफ टीचिंग ऍप्टिट्यूड. जे सेटनेटच्या आपल्या क्लासेस मधला हा टीचिंग ऍप्टिट्यूडचा जो आपण पार्ट पहिला पाहिला होता त्याचा पुढचा भाग. ओके, सो लुक ॲट केअरफुली आणि थोडस सगळं चित्त जाग्यावर ठेवा. 1 तासामध्ये आपल्याला कुठंच आपलं एक तास कॉन्सन्ट्रेट करून तुम्ही मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. तुमच्या बुक्स मध्ये तर आहेच, परंतु बुक्स मधलं आणि दुसऱ्यांना सांगणं, कोणा टीचरने शिकवणं, याच्यामध्ये फरक आहे. ओके, सो लेट स्टार्ट. आय थिंक 7 पार्टिसिपेंट जॉईन. आय होप थोडस संध्याकाळच्या 2 बॅचेस मुळे आपल्याला हे येतं. ओके, सो आर वेटिंग पार्टिसिपेंट, ओनली 7 पार्टिसिपेंट जॉईन. ओके, काही वेळेचा थोडं कमी जास्त होते कारण थोडं आमच्याकडनं थोडा असा प्रॉब्लेम आहे की काही वेळेस ऑफिसमध्ये नंतर पुन्हा घरी आणि ते शेड्यूल एक्झॅक्ट त्या टाइमला करणं आणि पोहोचणं ह्या सगळ्या गोष्टी असतात. ओके, सो पण आपण जोही काही वेळ घेतो त्या वेळेमध्ये आपण जे कंटेंट आहे ते शिकत असतो. ओके, सो ओनली 7 पार्टिसिपेंट जॉईन. तुमच्या जे जुळले आहेत त्यांना सुद्धा सांगतो आणि जे जुळणार की फक्त क्लास ग्रुप आवर्जून इव्हिनिंगच्या सेशनचा बघायचा. तो बघितल्यानंतर तुम्हाला पटकन लक्षात येते की आपला टाइम एक्झॅक्ट कुठला आहे. ठीक आहे, 15 तारखेपर्यंत आमचा एक जो बॅच आहे ती संपली तर बाकीचा वेळेचा काही प्रॉब्लेम राहणार नाही. ओके, सो नो प्रॉब्लेम. सो लुक ॲट द स्लाइड. आय थिंक स्लाइड इज विजिबल अँड माय व्हॉइस इज क्लिअर. ओके, so today we will discuss on some important points on your teaching aptitude in unit first. Okay, so आज आपण जे आपलं पहिलं युनिट आहे त्या पहिल्या युनिट मधलं आपण काही महत्वाचे जे टॉपिक आहेत ते पाहणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे सम स्पेसिफाईड एम्स ऑफ एज्युकेशन इन इंडियन कॉन्टेस्ट. In this point, we will discuss on some in a one slide. एका स्लाइड मध्ये आपण जे न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अगोदरची जे काही धोरणं होती त्या धोरणाच्या संदर्भात कुठल्या काळात कोणतं धोरण होतं आणि काय त्यांचे मेन ऑब्जेक्ट किंवा स्पेसिफिक एम्स काय त्यांनी सांगितले होते ते देखील आपण बघू. ओके, देन हायर एज्युकेशन इन न्यू एज्युकेशन पॉलिसी, that is called new education policy in one minute. NEP more higher. Okay, so higher education in new education policy, some changes in new education policy, and why the change in new education policy in previous education policy. Okay, then only brief illustration we will discuss on same. Then teaching concept, then basic teaching models and the nature or characteristic feature of teaching. Then different level of teaching, then important concept related to teaching, then principle of teaching and methods of teaching.
दिस पॉइंट वी विल कव्हर इन अवर टुडेज 1 hour लेक्चर. ओके. आज आपण काही शिक्षणाच्या संदर्भामध्ये भारतीय शिक्षणाच्या संदर्भामध्ये काही जे महत्वाची ध्येय किंवा उद्दिष्ट ठरवली गेली होती ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर उच्च शिक्षण क्षेत्राच्या संदर्भामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे का बरं आणलं गेलं आणि काय त्याच्यामध्ये आधीच्या याच्यामध्ये प्रॉब्लेम होते आणि त्यांना काय सुचवायचं हे थोडक्यात बघू आपण. कारण थोडं क्रिटिसिझमचा हा पॉइंट असल्यामुळे आपण डिस्कस खूप मोठं नाही करू. ओनली फॉर और एक्झामच्या दृष्टीने. ओके. देन टीचिंग कन्सेप्ट, शिक्षणाच्या संदर्भात काही संकल्पना ज्या आहेत आणि बेसिक टीचिंगचे जे मॉडेल्स आहेत काही प्रारूपे आहेत. काही नंतर टीचिंगच्या संदर्भातली काही महत्वाची वैशिष्ट्ये. त्यानंतर लेवल कुठल्या आहेत शिक्षणाच्या, जे लेवल आहेत टीचिंगच्या त्या बघू आपण. त्यानंतर इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट रिलेटेड टू टीचिंग, काही महत्वाच्या संकल्पना, त्यानंतर त्याची काही तत्वे आणि त्याची मेथड्स. ओके. सो मराठी, हिंदी आणि इंग्रजीच्या सगळ्या पुस्तकांमध्ये जे मेन पॉइंट्स महत्वाचे आहेत ते मी संकलित करण्याचा प्रयत्न केलाय. कारण खूप साऱ्या बुक्स मध्ये वेगळ्या प्रकारचं रायटरला स्वातंत्र्य असल्यामुळे त्यांनी लिहिलं. परंतु आयडियल जे बुक्स आहेत त्या बुक्स मधलं पियर्सन पब्लिकेशनचं जे बुक आहे तर ते मला थोडं बऱ्यापैकी वाटलं. थोडं चांगल्या प्रकारे मदान या रायटरनी लिहिलेलं आहे. आणि विद्याभारतीचं सुद्धा आहे बुक. परंतु ज्यात ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट ज्या अपेक्षित आहे युजीसीला तसं देण्याचा प्रयत्न थोडं इंग्रजी आणि हिंदी मीडियमच्या पुस्तकामध्ये पाहायला. ओके. सो लेट स्टार्ट. Look at how many participants. Only 8 participants joined. Okay, no problem. They will cover some specified aims of education in Indian context. भारतीय संदर्भामध्ये शिक्षणाची काही विशिष्ट उद्दिष्ट जी आहेत. जेव्हा भारत स्वातंत्र्य जेव्हा भारताला मिळालं म्हणजे इन 1947, तर साहजिकच आहे की भारतामध्ये जेव्हा आपण भारतीय शिक्षण प्रणालीचा इतिहास बघतो तर बऱ्यापैकी आता तुमच्यापैकी ज्या लोकांनी वाचलं असेल, हा, म्हणजे जे शिक्षकीय प्रशिक्षण आहेत ना, डीएड बीएड सारख्या, एमएड सारख्या याच्यामध्ये किंवा एम ए इन एज्युकेशन मध्ये हे शिक्षणाच्या संदर्भामध्ये स्पेशल टॉपिक्स असल्यामुळे त्यांना विषयच आहे तो भारतीय शिक्षणाचा इतिहास. ओके. हिस्ट्री ऑफ इंडियन एज्युकेशन. तर थोडंसं आपण त्याचं बॅकग्राऊंड पाहिलं तर लक्षात येते की भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर आपण पाहत होतो की इंग्रजांचं किंवा ब्रिटिशांचं शासन होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती. त्यामुळे ब्रिटिशांचं जे शासन होतं ते ब्रिटिशांच्या मध्ये आपण एक नाव, वेल फेम नाव आहे इंडियन एज्युकेशन सिस्टीम मध्ये, लॉर्ड मेकॉले. ओके. हाऊ मेनी पार्टिसिपेंट हिअर द लॉर्ड मेकॉले नाव कोण कोण ऐकलंय? प्लीज रेज युअर हँड और चॅट बॉक्स मध्ये. ओके. लॉर्ड मेकॅले यांचं जे नाव येतं तर ते भारतामध्ये जे शिक्षण त्यांनी दिलं होतं. तर त्यांना डेव्हलपमेंट जे करायचं होतं तर ते इन्फ्रास्ट्रक्चर किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये जे डेव्हलपमेंट इंग्रजांनी केलं. तर इंग्रजांनी जे डेव्हलपमेंट केलं तर ते इंग्रजांच्या डेव्हलपमेंटच्या मागे मेन त्यांचं उद्दिष्ट होतं की त्यांना एक उद्योग किंवा त्यांना एक व्यापार म्हणून ते करायचं होतं. आणि त्या व्यापाराच्या दृष्टिकोन त्यांनी मांडला. परंतु काही चांगल्या बाबी देखील त्यांनी दिल्या आणि काही ज्या पिळवणुकीच्या बाबी ते देखील पाहिल्या. ओके. So in this situation, prior independence, Lord Macaulay education system developed by the British government. Okay. सो ब्रिटिश गव्हर्नमेंट लॉर्ड मेकालेची जी पद्धती होती तर त्या पद्धतीच्या मध्ये कारकुनी पद्धतीची शिक्षण प्रणाली होती. परंतु एक सिस्टीम लावण्याच्या दृष्टिकोनातून ते सेंट्रल लेवल पासून तर रिजनल लेवल पर्यंत जे एज्युकेशन होतं तर त्याचा प्रसार हा बऱ्यापैकी झालेला होता. आफ्टर द इंडिपेंडन्स ऑफ इंडिया, भारत जेव्हा स्वतंत्र झाला तर तेव्हा सोशल स्ट्रक्चर इथलं वेगळं होतं, पॉलिटिकल स्ट्रक्चर वेगळं होतं, एज्युकेशन स्ट्रक्चर वेगळं होतं. ओके. अँड सम कास्ट सिस्टीम इथं होती. या सगळ्यांचा विचार करता भारतामध्ये अनेक प्रयत्न करावे लागले. हे मी बॅकग्राऊंड का बरं सांगतोय तुम्हालाही माहित आहे. परंतु हे सांगण्याशिवाय या मुद्द्याला स्पर्श होणार नाही असं मला वाटतं. ओके. इन इंडिया देर आर सम caste based system or various cultural and political and economical situation differ from the developed country. म्हणजे विकसित देशांपेक्षा ही स्थिती जी होती तर ती भिन्न होती. आणि त्याच्यामुळे शिक्षणाच्या संदर्भामध्ये
तशा प्रकारच्या सुधारणा करण्याची गरज ही भारताला आवश्यक होती. त्यामुळे स्वातंत्र्याच्या अगदी नंतर एका वर्षाने 1948 मध्ये विद्यापीठ शिक्षण आयोग नेमला गेला आणि तो डॉक्टर एस राधाकृष्णन जे राष्ट्रपती देखील होते, उपराष्ट्रपती जे होते आणि या राधाकृष्णननी चे चेअरमन खाली जे मांडलं गेलं ते 1948 ला विद्यापीठ शिक्षण आयोग होता. त्याच्यानंतर 52-53 मध्ये माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भामध्ये महत्वाचं जे आयोग आला होता, तर ते डॉक्टर मुरलीधरन त्याचे चेअरमन होते. माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भामध्ये सगळ्यात मोठं जे कार्य भारतामध्ये होतं, तर ते ऊटचा खलिता. थोडंसं भारतीय शिक्षणाच्या बॅकग्राऊंड मध्ये गेलं तर आपल्याला वाचायला मिळेल. ऊट डिस्पॅच. सो ऊट डिस्पॅचचं जेव्हा नाव येतं, तर तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव अग्रस्थानी आहे. आणि त्याला हंटर आयोग, ऊटचा खलिता हे शब्द तुम्ही थोडेफार ऐकले असतील असं मला वाटतं. ठीक आहे. ज्यांनी अजिबात ऐकले नसतील तर आवर्जून वाचा. यू आर टीचर, तुम्ही टीचर आहात त्यामुळे तुम्हाला या बाबतीत थोडीशी माहिती असणं तर गरजेचं आहे. ओके. सर पुढं नॅशनल एज्युकेशन कमिटी फॉर्म अंडर द चेअरमनशिप ऑफ or set up under the Dr. Sri Sarvepalli Radhakrishnan, and the well-famed education commission is a Kothari commission. Okay, so D.S. Kothari I am right? D.S. Kothari, right? So D.S. Kothari चे चेअरमनच्या अंतर्गत शिक्षण आयोग नेमला गेला इन 1964. ओके. सो हे जी इयर आहे ते इयर काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका मित्रांनो. इयरवर क्वेश्चन देखील येऊ शकतात. Then new education policy specified in 1986. Okay, so 1986 and after that 1992 some basic changes. But 1986 existence in the 21st century पर्यंत ते होती. जे अद्यापपर्यंत ते सुरू होती. 2019-20 पर्यंत ते बऱ्यापैकी होते. त्यानंतर काही चेंजेस झाले आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघू. So under the new education policy of 1986, some objective frame under this policy. Okay, so all-round material and spiritual development of all people. Okay, सर्व लोकांचा सर्वांगीण भौतिक आणि आध्यात्मिक विकास. Why the development in the spiritual development? Because India is a social and a cultural country. Okay, so I think all round material and spiritual development of all people is a object under the new education policy of 1986. Then culture orientation and development of interest in Indian culture. म्हणजे सांस्कृतिक जी अभिमुखता किंवा ज्याला आपण भारतीय संस्कृतीतील स्वारस्य निर्माण कसं होईल हे देखील पाहायला गेलं. ओके. सायंटिफिक टेम्पर लॅगिंग बिहाइंड द कल्चरल ओरिएंटेशन. हे नक्की होतं. वैज्ञानिक जे टेम्पर ज्याला होतं ते होतं, परंतु तेवढं नव्हतं जेवढं सांस्कृतिकपणा आपल्याला पाहायला मिळाला. राष्ट्रीय एकता कसं निर्माण होईल यावर देखील उद्दिष्ट ठेवण्यात आले. हे मुख्य ब्रॉड कॅटेगरीचे उद्दिष्ट होते मित्रांनो ही. ठीक आहे. देन इन द न्यू एज्युकेशन पॉलिसी सेटअप. ओके. मी थोडं वाचतोय पहिले तुमच्यासाठी महत्वाचं. द युनियन कॅबिनेट चेअर्ड बाय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी approved the National Education Policy 2020 on July 29. The policy is based on draft National Education Policy already set up in 2019. 2019 लाच याची पाळेमुळं रचल्या गेली होती. Which the Committee for Draft National Education Policy chaired by Dr. K. Kasturirangan, former chairman of Indian Space Research Organization, that is called ISRO. Okay. सो इस्रोचे जे चेअरमन होते तर त्यांच्या अध्यक्षतेखाली हे मसुदा समिती आधी तयार करण्यात आली. अँड देन द कमिटी सबमिटेड हिज रिपोर्ट टू मिनिस्ट्री ऑफ हायर एज्युकेशन, सॉरी, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, दॅट इज कॉल्ड नाव मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. आता ज्याला जे आधी HRD मिनिस्ट्री होती तर त्याला आता शिक्षण मंत्रालय असं म्हटलं जाऊ लागलं. तर त्यांना जे म्हणजे त्यांनी जे ड्राफ्ट तयार केला होता तर तो ड्राफ्ट बघा, म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 यायच्या अगोदर 2-3 वर्षापासून हे काम सुरू होतं. ओके. सो ऑन December 15 द कस्तुरी अंगन रिपोर्ट सबमिटेड टू द MHRD
The four part of national education policy covers school education, that is called part one. Then higher education, part two. Other key areas of focus, that is called part three, such as adult education, promoting Indian languages and online education. Okay, this is very important. And making it happen, that is called part four, which discuss the policy implementation. It is very, या तीन लाईन मध्ये खूप महत्व आहे. जसं की शालेय शिक्षणाचा भाग एक, त्यानंतर उच्च शिक्षण ज्याला आपण भाग दोन मध्ये त्यांनी सांगितलं, आणि जे प्रमुख क्षेत्र होती जसं की भाषा संदर्भातलं किंवा ऑनलाईन पद्धतीचं शिक्षण, तर हे पार्ट थ्री मध्ये त्यांनी आणलं गेलं. आणि अ, प्रामुख्यानं या शिक्षणाच्या संदर्भामध्ये हे जे धोरण आलं, तर त्यांनी प्रिव्हियस अकॅडमिक स्ट्रक्चर थोडं चेंज केलं. आणि ते चेंज करताना त्यांनी आधीचं जे एज ऑफ 16 to 18 जे होतं, तर ते क्लास 9 to 12 असं प्रकारचं केलं. त्याच्यानंतर एज 11 to 14चं क्लास 6 to 8, देन एज 8 to 11 क्लास 3 to 5 केलं, आणि एजेस फॉर 6 to 8 फॉर क्लास 1 and 2. ओके. So these types of new pedagogical and curricular structure develop in the new education policy 2020. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ह्या सामान्यतः ज्या शिक्षणाच्या स्तराच्या संदर्भामध्ये त्यांनी थोडेसे बदल करू पाहिले. मी याच्यावर खूप जास्त डिस्कस करणार नाही, बिकॉज आय एम सम थोडंसं कॉन्ट्रडिक्शन या पॉलिसीमध्ये आहे मित्रांनो. बिकॉज कर्नाटक अँड केरळ, ओके, केरळ आणि कर्नाटक या राज्यामध्ये याला मोठा विरोध पाहायला मिळाला, की जे की राज्य हे बाकी राज्यांपेक्षा एज्युकेशनच्या याच्यामध्ये थोडेसे अग्रेसर होती. त्यात प्रामुख्याने केरळ राज्य होतं. ठीक आहे. देन हायर एज्युकेशन पॉलिसी, सॉरी, हायर एज्युकेशन इन न्यू एज्युकेशन पॉलिसी, याचं कंटेस्ट बघा काय महत्वाचं आहे. सम ऑफ द मेजर प्रॉब्लेम करंटली फेस्ड बाय द हायर एज्युकेशन सिस्टम इन इंडिया इन्क्लूड, ओके, प्रायर इन अडॉप्शन ऑफ न्यू एज्युकेशन पॉलिसी. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण यायच्या अगोदर किंवा स्वीकारण्याच्या अगोदर काही प्रॉब्लेम होते, म्हणून आम्ही हे न्यू एज्युकेशन पॉलिसी आणलं, असं या कमिटीला किंवा या पॉलिसीला सांगायचं. जसं की सेव्हरली फ्रॅगमेंटेड हायर एज्युकेशन इकोसिस्टीम, ओके, शैक्षणिक परिसंस्थांमध्ये काही समस्या आहेत असं त्यांना वाटलं. लेस एम्फासिस ऑन द डेव्हलपमेंट ऑफ कॉग्निटिव्ह स्किल अँड लर्निंग आउटकम, म्हणजे जी कौशल्य यायला पाहिजेत आणि त्याचा परिणाम शिक्षणाचा जो व्हायला पाहिजे, तो प्रामुख्यानं म्हणजे एड्युकेट नाही आहे असं या पॉलिसीला म्हणायचं. हे सगळे प्रॉब्लेम आहेत, मी थोडं वाचूनच घेतो. त्यानंतर रिजिड सेपरेशन ऑफ डिसिप्लिन विथ अर्ली स्पेशलायझेशन अँड स्ट्रीमिंग ऑफ स्टुडंट्स इनटू नॅरो एरियाज ऑफ स्टडी. म्हणजे याच्यामध्ये जी शिस्त लागायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये जो प्रवाहीपणा आहे, ठीक आहे, तो असायला पाहिजे असं म्हटलेलं आहे. मी हे दोन्ही आधी वाचेन आणि त्यानंतर याच्यावर थोडंसं न्यूट्रल मत जरूर मांडेल. हा मला संधी मिळाली आहे मांडायची, ते मी शेवटी मांडेल हे न्यू एज्युकेशन पॉलिसीचे पॉईंट. ओके. Then limited access, particularly in a socio-economically disadvantaged areas with a few higher education institution that teach in local languages. म्हणजे प्रामुख्यानं जे स्थानीय भाषामध्ये जे शिकवण्याचं काही हे होतं, सिस्टीम होतं, तर ते आधी त्याच्यामध्ये नाही आहे असं त्यांना म्हणायचं. ठीक आहे. या मुद्द्यांना काही विरोध देखील झाला, तो आपण बघू पुढे. देन लिमिटेशन, लिमिटेड टीचर अँड एज्युकेशन ऑटोनॉमी. ओके. सो ऑटोनॉमीच्या वर आधीचं शिक्षण एवढं नव्हतं, त्याला आपण स्वायत्तता म्हणतो. आता तुम्हाला काही कालावधीनंतर स्वायत्त विद्यापीठे, क्लस्टर युनिव्हर्सिटी पाहायला मिळतील, स्वायत्त इन्स्टिट्यूशन पाहायला मिळतील. ओके. दे विल बी सेटअप लाईक ॲज अ cluster university or autonomous institution. Under this autonomous body, there are some freedom for the framing their syllabus, then the recruitment process of teachers, and the various types of the accountability. ओके, सगळ्या प्रकारचं जबाबदारीत्व त्यांच्यावर येणार आहे आणि गव्हर्नमेंटचं मात्र जबाबदारीत्व कमी होणार आहे. हा त्याच्यातला डिमेरिट्स आहे. ओके. देन कुठले प्रॉब्लेम होतो त्यांनी सांगितलं, की आम्ही हे एज्युकेशन पॉलिसी आणलं. इनएड्युकेट मेकॅनिझम ऑफ मेरिट बेस्ड करिअर मॅनेजमेंट अँड प्रोग्रेशन ऑफ फॅकल्टी अँड इन्स्टिट्यूशनल लीडर्स. ओके. सो गुणवत्तेवर आधारित
करिअर व्यवस्थापन असायला पाहिजे. प्राध्यापक आणि संस्थात्मक नेत्यांच्या प्रगतीसाठी अपुरी यंत्रणा होती असं ते म्हणत आहेत. ओके. आय डोंट नो की अशा प्रकारचं म्हणजे अध्यापकांसाठी आणि म्हणजे लीडरशिप निर्माण व्हायला पाहिजे. ते नाही होत आहे असं त्यांना आढळून आलं असं त्या म्हणजे या न्यू एज्युकेशन पॉलिसीला सांगायचं. मी हे जे आणलं ना याचं पीडीएफ तुम्हाला स्पेशल न्यू एज्युकेशन पॉलिसी सांगेन. हे माझ्याजवळचे मुद्दे नाही आहेत. हे ऑलरेडी डिस्क्राईब इन द न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020. ओके. देन lesser emphasis on research at most university and colleges and lack of competitive peer-reviewed research funding across discipline. ओके. म्हणजे संशोधनाच्या संदर्भामध्ये विद्यापीठ आणि महाविद्यालयामध्ये भर कमी दिला जातो आणि स्पर्धात्मक समीक्ष पुनरावलोकन केलेल्या संशोधन निधीची कमतरता आढळून आली असं त्याला. ओके. नो प्रॉब्लेम. इट इज व्हेरी बेस्ट. बट द क्वालिटी ऑफ रिसर्चच्या दृष्टिकोनातून न्यू एज्युकेशन पॉलिसीनं पाहिजे तशी ठोस इम्प्लिमेंटेशन केलेलं आढळून मला तरी नाही आलं ऍज अ रिसर्च स्कॉलर. कारण जो दर्जा आहे रिसर्चचा तो दिवसेंदिवस घसरत आहे आपल्याला चांगल्या प्रकारे माहित आहे. यांनी सांगितलं की हे प्रॉब्लेम आहे. बहुतेक विद्यापीठामध्ये संशोधनावर भर दिला जात नाही असं म्हणत. परंतु आय एम फ्रँकली स्पीकिंग फ्रेंड, मोस्ट ऑफ द मोर दॅन 45 रिसर्च सेंटरला मी जेव्हा शिकवतो तेव्हा लक्षात येते की तालुका लेवलवर रिसर्च सेंटर अलोकेशन केलेलं आहे अंडर द न्यू एज्युकेशन पॉलिसी. ओके. सो तालुका लेवलवर त्या फॅसिलिटी आहेत का रिसर्चच्या, गाईडच्या आणि विद्यार्थ्याच्या रिसर्चच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत का, या सगळ्या बाबी न पाहता त्यांनी ते पॉलिसी लॉन्च केलं. सीबीसीएस प्रणालीला छेद देऊन नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत अभ्यासक्रम लॉन्च केले आणि ते युजीला या 2024च्या जून महिन्यापासून न्यू एज्युकेशन पॉलिसी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ऑलरेडी गेलं जे सेमिस्टर झालं त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलवर न्यू एज्युकेशन पॉलिसीचं एक सेमिस्टर कम्प्लीट झालं. ओके. सो त्या विद्यार्थ्यांना आणि त्या शिक्षकांना विचारलेलं बरं की हे न्यू एज्युकेशन पॉलिसी राबवताना तुम्हाला काय अडचणी आल्या किंवा काय चांगल्या बाबी दिसून आल्या, तर तुम्हाला त्याच्यातल्या चांगल्या आणि वाईट बाबी समजतील. ओके. सो आय एम अ पार्ट ऑफ ॲज अ टीचर. सो विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रॉब्लेम आल्या. तो विद्यार्थी राहून तो परीक्षार्थी झाला आणि त्याच्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून तो अभ्यास करू लागला, नव्हे तर विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनात. हो. सो त्याच्यामध्ये त्याच्या कन्सेप्ट वगैरे क्लिअर नाही झाल्या. परंतु हा जो मुद्दा आहे, आय थिंक 1, 2, 3, 4, 5, 6, 7 7वा मुद्दा, त्या 7व्या मुद्द्याच्या संदर्भातलं त्यांनी प्रॉब्लेम काढला. देन हायर एज्युकेशनचं जे प्रशासन आणि नेतृत्व आहे त्या संदर्भात काही प्रॉब्लेम आहेत असं ते म्हणत होते. त्यानंतर मोठ्या संलग्न विद्यापीठामुळे शिक्षणाचा दर्जा कमी होतो असं म्हणायचं होतं त्यांना, की एका विद्यापीठाला संलग्नित असणारे महाविद्यालयांची संख्या मोर दॅन 400 आहे, कुठं मोर दॅन 500 आहे, कुठं मोर दॅन 300 आहे. तर विद्यापीठाचं संलग्नीकरण महाविद्यालयाचं जास्त असल्यामुळे व्याप जास्त येतो. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मग त्याच्या अंतर्गत तुम्ही एक विद्यापीठाचं उपकेंद्र स्थापन करायला पाहिजे होतं. तसं न करता त्यांनी ऑटोनॉमी आणला आणि ऑटोनॉमी अंतर्गत त्यांनी विद्यापीठांवरचा भार कमी करून ऑटोनॉमी लॉन्च केलं. परंतु ऑटोनॉमी अंतर्गत अनेक चॅलेंजेस भारतामध्ये पाहायला मिळणार आहेत. नजीकच्या 2023 पर्यंत आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठे बदल पाहायला मिळतील. तर त्या अंतर्गत तुम्ही देखील त्याला सामोरे जाणार. ओके. सो द पॉलिसी विजन इन आता याच्यामध्ये त्यांनी काय मोठं बदल केले हे तर त्यांनी समस्या केल्या. त्याने बदल काय केले? ओके. लास्ट स्लाइड ऑफ द न्यू एज्युकेशन पॉलिसी. वी विल डिस्कस ऑन नेक्स्ट टॉपिक इन नेक्स्ट स्लाइड. ओके. द पॉलिसी विजन इन्क्लूड द फॉलोइंग की चेंजेस टू द करंट सिस्टीम. आता याच्यामध्ये त्यांनी काय बदल करू पाहिले हे महत्वाचे आहे. The moving towards a higher educational system consisting large multidisciplinary universities and colleges with at least one in or near every district, and with more higher education institutions across India that offer medium of instruction or program in local and Indian language. ओके, ठीक आहे. आता आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं हायर एज्युकेशनचं एक क्लस्टर पाहायला मिळेल, समूह पाहायला मिळेल आणि लोकल लँग्वेजेस मध्ये अभ्यासक्रम लॉन्च करावं असं त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके. सो इट इज व्हेरी चॅलेंजेस. ओके. मेडिकलचं शिक्षण ठीक आहे. लोकल लँग्वेजेस मध्ये आणण्यासाठी तेवढ्या डिक्शनरीज, तेवढ्या मेडिकलच्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला कराव्या लागणार. देन
मुव्हिंग टुवर्ड्स अ मोर मल्टीडिसिप्लिनरी अंडर ग्रॅज्युएट एज्युकेशन, म्हणजे जे युजीचं शिक्षण आहे, पदवीचं शिक्षण आहे, तर ते बहुविद्याशाखेकडे वाटचाल करतंय. तुम्ही टीव्ही मध्ये ऐकलं असेल न्यू एज्युकेशन पॉलिसीचं, की एक विद्यार्थी फिजिक्स घेऊ शकणार, मराठी घेऊ शकणार आणि इंग्रजी घेऊ शकणार असं आहे. त्याला म्हटलेलं मल्टीडिसिप्लिनरी अंडर ग्रॅज्युएट एज्युकेशन. ओके. सो देर आर सो मेनी चॅलेंजेस. एक आर्ट कॉमर्सचा टीचर हा सायन्सच्या कॉलेजला जाऊन देखील शिकू शकणार, अशी स्थिती 2025 ला बऱ्यापैकी आलेली दिसेल. ओके. देन मुव्हिंग टुवर्ड्स फॅकल्टी अँड इन्स्टिट्यूशनल ऑटोनॉमी, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये आहे ते ऑटोनॉमीकडे, स्वायत्ततेकडे वाटचाल आहे. स्वायत्तता दुसरी तिसरी काही नसून, मी एक सोप्या शब्दामध्ये सांगतो, एक संयुक्त कुटुंब आणि एक विभक्त कुटुंब. संयुक्त कुटुंब प्रायर ऑटोनॉमी आणि विभक्त कुटुंब म्हणजे ती ऑटोनॉमी. स्वायत्त म्हणजे की एक वेगळं पण त्याला करून देणं. तुमचं एक संस्था आहे, तर त्या संस्थेअंतर्गत असणाऱ्या कॉलेजेसचं तुम्ही एक समूह बनवा आणि त्याची परीक्षाही तुम्ही घ्या, त्याचा पेपर तुम्ही काढा, टीचर्स सगळं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात आहे. तुमच्या बीओएसच्या निवडणुकाही तुमच्याच समूहापर्यंत मर्यादित ठेवा. हे सगळं दिलं, ठीक आहे. याच्यामध्ये काही चांगल्या आणि वाईट दोन्ही बाबी दिसतील, परंतु तेवढी सक्षमता त्या त्या महाविद्यालयांमध्ये किंवा त्या संस्थेअंतर्गत असणाऱ्या याच्यामध्ये राहील का? ह्या सगळ्या बाबी प्रामुख्याने पाहणं गरजेचं राहील. चॅलेंजेस त्यांना ते फेस करतात. ओके. देन ओके, रिवॅमिंग करिक्युलम, पेडोगॉजी. पेडोगॉजी मीन्स त्यांचा अभ्यासक्रम जो आहे, असेसमेंट अँड स्टुडंट सपोर्ट फॉर एन्हान्स स्टुडंट एक्सपिरियन्स, म्हणजे याच्यामध्ये अभ्यासक्रम निर्माण तयार करणं, मूल्यमापन करणं आणि विद्यार्थ्यांचं समूह त्याचं समर्थन, ज्याला आपण म्हणू की त्याचं त्याला प्रत्यक्ष कार्य करून देणं, हे सगळं कार्य कॉलेजेसवर डिपेंड राहील, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन. त्याच्यानंतर अध्यापन, संशोधन आणि सेवेवर आधारित गुणवत्ता नियुक्ती महत्वाचं आहे. म्हणजे जे शिक्षकांची नेमणूक आहे, तर ती प्रामुख्यानं क्वालिटीवर गुणवत्ता नियुक्ती होणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. आय डोंट नो होणार की नाही होणार. होणार तर ह्या एज्युकेशन पॉलिसीचं सक्सेस ते आपण म्हणू. ठीक आहे. परंतु मला नाही वाटत याही काळात की न्यू एज्युकेशन पॉलिसी आणल्यानंतरही शिक्षकांची भरती कसं होते हे माझ्यापेक्षा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे मित्रांनो. देन एस्टॅब्लिशमेंट ऑफ नॅशनल रिसर्च फाउंडेशन टू फंड आउटस्टँडिंग पीअर रिव्ह्यूड रिसर्च अँड ऍक्टिव्हली सीड रिसर्च इन युनिव्हर्सिटी अँड कॉलेजेस. म्हणजे एक निधी तयार केला जाईल म्हणतात, त्याला म्हटलं त्यांनी नॅशनल रिसर्च फाउंडेशन, राष्ट्रीय संशोधन एक हे तयार करतील, ते प्रतिष्ठान तयार करतील आणि त्याच्या अंतर्गत निधी देतील. त्याला NCHR देखील मला वाटतं, नॅशनल काउन्सिल ऑफ हायर एज्युकेशन अँड रिसर्च, असं त्यांच्या ड्राफ्ट मध्ये होतं. ओके. सो लाईट बट टाईट रेग्युलेशन बाय सिंगल रेग्युलेटर फॉर हायर एज्युकेशन, म्हणजे त्या महाविद्यालयाचं सगळं नियंत्रण त्या प्रशासकाच्या हाती असल्यामुळं लाईट बट टाईट म्हणजे एक शिस्तीचं धोरण असं राहील, असं त्यांना म्हणायचं आहे. ओपन डिस्टन्स लर्निंग जे आहे, ऑनलाईन शिक्षणावर भर दिला जाणार आहे. ऑनलाईन शिक्षणाची पाडेमुळे तर आपल्या त्या याच्यातच आली होती, ती कशामध्ये, कोविड नंतर ऑनलाईन शिक्षणाचं सगळं हे झालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी ब्लेंडेड लर्निंग पद्धती, युजीसीनं त्याचा ड्राफ्ट बनवला होता. ब्लेंडेड लर्निंग पद्धतीमध्ये जे आता पीजीचा जो हे आहे, अमरावती विद्यापीठ किंवा भारतात सगळे विद्यापीठ जेवढे असतात, त्यामध्ये आता तर आपल्या विद्यापीठामध्ये आलेला आहे 40-60, दॅट इज कॉल्ड 60% विद्यापीठाची परीक्षा आणि 40% इंटरनल आलेला आहे मित्रांनो. ओके. सो नेक्स्ट याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, ओपन एज्युकेशनवर तुमचे अभ्यासक्रम राहतील. ओके. ज्याला ओपन डिस्टन्स लर्निंग म्हटलं, ODL, ओपन डिस्टन्स लर्निंग राहील. म्हणजे जे YCMU आणि इग्नू सारखे अभ्यासक्रम जे आहेत, तशा प्रकारची तंत्र शिक्षण विद्यापीठे निर्माण होतील. ऑनलाईन एज्युकेशनशी संलग्नित असणाऱ्या संस्था त्याच्यामध्ये कार्य करतील. हे सगळं हे तुम्हाला मी इथं दिलेलं आहे. हे माझ्याजवळचं एक वाक्यही नाहीये, हे सगळं न्यू एज्युकेशन पॉलिसी मधलं ड्राफ्ट आहे. ओके. देन लुक ॲट द नेक्स्ट कन्सेप्ट ऑफ अवर सिलेबस. ओके. सो टीचिंग कन्सेप्ट, डॉक्टर APJ अब्दुल कलाम, खूप मोठं आणि महत्वाचं नाव आहे भारतातलं. ओके. सो एज्युकेशन, एज्युकेशन म्हणजे शिक्षण तज्ञ. ओके. एज्युकेशन should build the capacities of the spirit
of inquiry, creativity, entrepreneurial and moral leadership among the student and become their role model. म्हणजे शिक्षकांकडनं आणि शिक्षण तज्ञांकडनं काय अपेक्षा व्यक्त करतात डॉक्टर APJ अब्दुल कलाम, की शिक्षण तज्ञांनी प्रामुख्याने विद्यार्थ्यामध्ये त्यांच्या भावना, त्यांची सर्जनशीलता, त्यांच्यामध्ये उद्योजकता आणि नेतृत्व विकास होईल आणि त्यांचे तुम्ही आदर्श राहाल असं अशी स्थिती निर्माण करा. अशी शिक्षक त्याची अपेक्षा त्यांनी केलेली आहे आणि त्यांचं जर व्हिजन 2020 आय एम राईट? तर त्यांनी एक व्हिजन 2020 नावाचं पुस्तक लिहिलं. त्याच्यात थोडं आपल्याला एक खूप चांगला वाचायला मिळतं. सो टीचिंग कन्सेप्टच्या संदर्भामध्ये काही महत्वाचे आहे, की अध्यापन हे प्रामुख्याने टीचिंग इज अ पर्पजफुल डायरेक्शन अँड मॅनेजमेंट ऑफ द लर्निंग प्रोसेस. म्हणजे एक उद्देशपूर्ण ही पद्धती आहे, व्यवस्थापन आहे. त्याच्यानंतर टीचिंग इज अ प्रोसेस ऑफ प्रोव्हाइडिंग ऑपॉर्च्युनिटी फॉर स्टुडंट टू प्रोड्यूस relatively permanent change through engagement and experience provided by the teacher. म्हणजे टीचिंग इज अ प्रोसेस ऑफ प्रोव्हाइडिंग ऑपॉर्च्युनिटी. विद्यार्थ्याला प्रामुख्यानं वेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया म्हणून अध्यापनाकडे पाहिल्या जाते. ओके. त्याच्यानंतर अध्यापन किंवा शिक्षण जे आहे ते ज्ञानाचा कुशल वापर आहे. ओके. सो टीचिंग इज अ स्किलफुल अप्लिकेशन ऑफ नॉलेज. तुमच्या ज्ञानाचा एक कुशल रीतीने तुम्ही वापर करा. उद्दिष्टाचा अनुभव आणि वैज्ञानिक तत्वे त्याच्यामध्ये तुम्ही टाका. ओके. दॅट इज कॉल्ड एक्सपिरियन्स अँड सायंटिफिक प्रिन्सिपल विथ अन ऑब्जेक्टिव्ह टू सेट अप अन एन्व्हायरमेंट टू फॅसिलिटेट लर्निंग. ठीक आहे. देन टीचिंग इज अ प्लॅन ऍक्टिव्हिटी अँड इफेक्टिव्ह टीचिंग डिपेंड्स ऑन their how clearly the student understand what they are expected to learn. विद्यार्थ्यांना काय एक्सपेक्ट आहे. ठीक आहे. सो मी मागच्या पिरियडला उदाहरण दिलं होतं, की विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी त्या अध्यापनामध्ये पार्टिसिपेट झाल्या पाहिजेत. ओके. सो त्याला म्हटलं जाते स्टुडंट सेंट्रिक मेथड. आपण शिकूच नेक्स्ट असं असायला पाहिजे ही कन्सेप्ट. टीचिंग इज अन activity that influences a child to learn and acquire desired knowledge and skill and also their desired way of living in a society. म्हणजे शिकवणे ही एक अशी प्रक्रिया मानल्या जाते की जी विद्यार्थ्यावर इम्पॅक्ट पाडते, प्रभाव पाडते, की जेणेकरून त्यांना शिक्षणामध्ये आवड निर्माण होईल, त्यांचे कौशल्य डेव्हलप होईल आणि समाजामध्ये त्यांचे जे इच्छित डिझायर्ड जे त्यांचे वे आहेत ते त्यांना स्वातंत्र्य मिळेल. सगळं टीचिंगच्या कॉन्सेप्ट मध्ये येतं. ओके. अध्यापन शास्त्रीय मॉडेल नेमकं काय म्हटलं जाते. बेसिक टीचिंग मॉडेल्स कडे आपण आलो. नेक्स्ट पॉइंट बेसिक टीचिंग मॉडेल. तो पेडागॉगी मॉडेल ज्याला आहे अध्यापन शास्त्र मॉडेल. ओके. सो इज अ कन्व्हेन्शनल अप्रोच. अध्यापन शास्त्र कसं आहे, हा कन्व्हेन्शनल पारंपरिक दृष्टिकोन आहे. या पद्धतीमध्ये शिक्षक कमी अधिक प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाची जे मटेरियल आहे ते देतात आणि शिकायचे साहित्य आणि शिकण्याची गती हे प्रामुख्याने नियंत्रित केल्या जाते. जसं की आपण हे सध्या आपण पाहून राहिलो अध्यापनाची संदर्भ ट्रेडिशनल मेथड. द पर्पज ऑफ दिस मेथड ऑफ लर्निंग इज टू अक्वायर अँड मेमोराइज न्यू नॉलेज ऑर लर्न न्यू स्किल. ज्याला आपण स्मृतीवर आधारित परीक्षा म्हणतो. ठीक आहे. ज्या आता आपल्याला UPSC UPSC सारख्या परीक्षामध्ये देखील या अध्यापन शास्त्रीय मॉडेलचा यूज पाहायला भेटतो. देखील मेथड ऑफ लर्निंग इज टू अक्वायर अँड मेमोराइज. आपण करतो ना, मेमोराइज करतो आपण. म्हणजे आपण ते अभ्यास हे करतो त्याचं लक्षात ठेवणे ज्याला आपण म्हणतो. शिक्षक केंद्रित अध्यापनाचे वर्णन अध्यापन शास्त्रीय दृष्टिकोन असे देखील केले जाते. याला म्हटलं जाते टीचर सेंट्रिक मेथड. ओके. In this approach, the learner is depend upon the instructor, म्हणजे depend on you or teacher, and the teacher assume full responsibility for what is taught and how it is learned. म्हणजे शिक्षकाचं पूर्ण नियंत्रण याच्यावर असल्यामुळं प्रामुख्यानं शिक्षक सगळी जबाबदारी पार पाडतो आणि शिक्षक विद्यार्थ्यांना शिकण्याच्या प्रक्रियेचे मूल्यांकन करतो. ठीक आहे. म्हणजे सगळं मूल्यांकन शिक्षक करतो. हे पेडॉलॉजी मॉडेल आहे. पेडॉलॉजी मॉडेल म्हणजे अध्यापन शास्त्रीय मॉडेल. नेक्स्ट आहे स्वनिर्देशित मॉडेल, त्याला अँड्रोगॉजिकल मॉडेल. In this model, the learner is mostly self-directed and is responsible for his or her own learning.
म्हणजे या मॉडेलमध्ये किंवा या प्रारूपामध्ये विद्यार्थी हा स्वयंनिर्देशित असतो. ओके. सो केवळ विद्यार्थी ज्ञान मिळूनच नव्हे तर त्याचा अर्थ लावून शोधातून शिकतो. ऍक्च्युअली पार्टिसिपेशन आणि सगळी जबाबदारी विद्यार्थ्याची याच्यामध्ये मानल्या गेली आहे. ओके. सो या इन दिस मेथड instructor facilitate the learning of participant and help them by offering opportunity to learn themselves and acquire new knowledge. I think andragogical model adopted by the distant education university. ओके. तर त्यांनी हे स्वीकारलेलं आहे की ज्यामध्ये विद्यार्थी स्वतः स्वतः शिकतो. ओके. सो बेसिक टीचिंग मॉडेल फ्रॉम टू टीचर सेंट्रिक फिक्स डिझाईन, शिक्षक केंद्रित पासून लर्नर सेंट्रिक पर्यंत एक अपेक्षित आहे त्याच्यामध्ये. म्हणजे असं याच्यामधून ट्रान्सफर होऊन असं व्हायला पाहिजे. टीचर डायरेक्शन अँड डिसिजन, शिक्षकांनी दिशा देणे, निर्णय घेणे. तर लर्नर्स ऑटोनॉमी, विद्यार्थ्यांचं ऑटोनॉमी असायला पाहिजे. देन टीचर्स गायडन्स अँड मॉनिटरिंग ऑफ लर्निंग, शिक्षकांचं मार्गदर्शन आणि निरीक्षण सुद्धा शिक्षकांचं. बट टीचर शुड बी अ फॅसिलेटर और सपोर्ट encouragement टू स्टुडंट और फॉर लर्निंग. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा देणे, ऍज अ टीचर म्हणून एक फॅसिलेटर म्हणून त्याची भूमिका पार पाडायला. पॅसिव्ह रिसेप्शन इन लर्निंग, शिक्षणामध्ये पॅसिव्ह निष्क्रियपणा नसायला पाहिजे. तर तो ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन विद्यार्थ्याचा. म्हणजे पॅसिव्ह रिसेप्शन टुवर्ड्स द ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन ऑफ स्टुडंट इन द लर्निंग प्रोसेस. देन लर्निंग विद इन द फोर वॉल्स ऑफ द क्लासरूम, म्हणजे चार भिंतीच्या आत शिकण्यापासून तर लर्निंग इन द वायडर सोशल कॉन्टेक्स्ट, समाजामध्ये जाईल तर तो शिकेल, ऑनलाईन शिकेल, ऑफलाईन शिकेल, ज्याच्या ज्याच्या आपण मिळेल ते शिकेल. तर अशा प्रकारे वाईड त्याचं मॅग्नेट्यूड ऑफ एज्युकेशन लर्निंगची पद्धती वापरायला पाहिजे. नॉलेज ॲज गिव्हन अँड फिक्स, जे दिलेलं आहे निश्चित आहे ते शिका. नाही, नॉलेज ॲज अ इन्व्हॉल्ड इन अ क्रिएटेड, जे नवीन निर्माण होते ते स्वीकार. फ्रॉम टू टू म्हणजे बेसिक टीचिंग मॉडेल कशापासून कशापर्यंत असायला पाहिजे. लर्निंग एक्सपोजर, देन मल्टिपल अँड डायव्हर्जनेट एक्सपोजर, म्हणजे यामध्ये मल्टी डिसिप्लिनरी, म्हणजे जे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आलं ना तर ते मल्टी डिसिप्लिनरी आलेलं आहे. असेसमेंट जे आहे तर ते व्हेरी शॉर्ट होत होतं आधी. आता असेसमेंट मल्टी फेरियस अँड कंटिन्युअस प्रोसेस, हा इट इज कॉल्ड न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये हे काही बाबती आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. Then some nature or characteristics or feature of teaching. Okay, so it has a different level of teaching. अध्यापनाचे वेगळे स्तर आहेत, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कॉलेजिएट, वेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम आहेत. हे त्याचं वैशिष्ट्य. इट टेक्स प्लेस इन अ डायनेमिक एन्व्हायरमेंट. एक डायनेमिक म्हणजे बदलणार, गतिशील आहे हे. शिक्षणाचे जे एन्व्हायरमेंट आहे ते कसं गतिशील आहे. इट इज क्लोजली रिलेटेड टू एज्युकेशन, लर्निंग, इन्स्ट्रक्शन अँड ट्रेनिंग. हे शिकणे, शिकवणे, प्रशिक्षण ह्या सगळ्या संकल्पना किंवा सगळ्या बाबी याच्यामध्ये आहेत. देन इट इज इसेन्शियली अन इंटेलेक्च्युअल ऍक्टिव्हिटी, बौद्धिक क्रिया आहे. शिक्षकांना, प्राध्यापकांना मिळणारे पगार खूप जास्त आहे कारण बौद्धिक कार्य आहे म्हणते. ठीक आहे, युजीसी, त्यामुळे बौद्धिक कार्य हे शारीरिक श्रमापेक्षाही खूप जास्त असतं, असं काही सायकोलॉजिस्ट लोकांचं म्हणणं आहे. ओके. सो इट इज अ इंटेलेक्च्युअल ऍक्टिव्हिटी. इट इज अन आर्ट ॲज वेल ॲज सायन्स. ती एक कलाही आहे आणि शास्त्र देखील आहे. शिक्षण काय आहे? कलाही आणि शास्त्र आहे. इट इट ट्रेंड्स टुवर्ड्स सेल्फ ऑर्गनायझेशन. एक प्रामुख्यानं स्वसंस्थेकडे झुकते ते. एक ऑर्गनायझेशन तयार करण्याची सिस्टीम आहे. ओके. सोशल सर्व्हिस आहे. एज्युकेशन इज अ सोशल सर्व्हिस. देन लेंथी पिरियड ऑफ स्टडी अँड ट्रेनिंग. बघा, काही अभ्यासक्रम एका वर्षाचे, काही महिन्याचे, काही वर्षाचे, काही 5 वर्षाचे, अशा अभ्यासक्रम. इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस अँड टीचिंग इज अ प्रोफेशन. एक पेशा आहे तो. इट इज अ प्रोफेशन. हे सगळं शिक्षणाची वैशिष्ट्य. देन डिफरंट लेवल ऑफ टीचिंग. लुक ॲट द स्लाइड. हर्बट नावाच्या शास्त्रज्ञांनी ही मेमरी लेवल ऑफ टीचिंग ज्याला म्हटलंय, स्मरणशक्तीवर आधारित जी लेवल आहे, स्तर आहे, तो त्यांनी म्हटलेला आहे की प्रामुख्याने इट इज द इनिशियल स्टेज ऑफ टीचिंग. इट इन्क्लूड द हॅबिट ऑफ मेमोरायझेशन ऑफ द फॅक्ट्स अँड बाईट्स इन्फॉर्मेशन, म्हणजे प्रामुख्यानं लक्षात ठेवणे. ठीक आहे, लक्षाने मेमराईज करण्याच्या संदर्भातली मेमरी लेवल टीचिंग. या मेमरी लेवल टीचिंगवर अनेक परीक्षा आयोजित करण्यात आल्या, भारतामध्ये अजूनही केल्या जातात. ठीक आहे, जे स्टाफ सिलेक्शन कमिशन असो की युपीएससी मधले काही पेपर असो.
द टीचिंग लर्निंग प्रोसेस इज बेसिकली स्टिम्युलस रिस्पॉन्स. ओके सर, हे जे आहे त्याच्यामध्ये ज्याला आपण स्टिम्युलेट रिस्पॉन्स मीन्स की ज्याच्यामध्ये स्टिम्युलेशन म्हणजे चेतक बदल ज्याला आपण म्हणतो, की ज्याच्यामध्ये स्टिम्युलेट होतील विद्यार्थी, की तुम्ही कशा प्रकारचं हे करा या लेवलमध्ये, की प्रामुख्याने हातवारे करणे, विद्यार्थ्यांना शिकवताना दाखले देणे, उदाहरणे देणे, एक प्रसंग उभा करणे, हे सगळं याच्यामध्ये येतं. इट enables the learners to retain and also to reproduce the learned material whenever required. म्हणजे जेव्हा आवश्यक असेल त्याला ती सामग्री देणे. त्याच्यानंतर द इव्हॅल्युएशन सिस्टीम मेनली इन्क्लूड ओरल, रिटन अँड एसे टाईप एक्झामिनेशन. म्हणजे तोंडी, त्याच्यानंतर लेखी आणि निबंध प्रकार या प्रकारच्या परीक्षांचा समावेश मेमरी लेवल ऑफ टीचिंग, दॅट इज कॉल्ड MIT टीचिंग लेवल, याच्यामध्ये केला जातो. Good memory includes rapidly in learning, stability of retention, rapidity in recalling, and the ability to bring only desirable content to the conscious level. म्हणजे स्मरणशक्तीचा अभ्यास प्रामुख्याने या पद्धतीमध्ये केला जातो असं आपल्याला समजलं पाहिजे. अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग, त्यानंतर अध्यापनाची पातळी समजणे, त्याला ULT पद्धती. ओके, मॉरिसन हे जे आहेत नावाचे शास्त्रज्ञ, आय थिंक सायकोलॉजिस्ट असतील, तर यांनी ही पद्धतीचे समर्थन केलं, ऍडव्होकेसी केली. इट इज अ मेमरी प्लस इन्साइट. याच्यामध्ये स्मरणावर आधारित आहे आणि त्याचं दृष्टी देखील कशी आहे ते देखील पाहायला जातं. ओके, सो याच्यामध्ये बौद्धिक वर्तन विकसित करण्याकडे लक्ष दिले जाते. याच्यामध्ये नेमकं काय असते, इट मेक्स पीपल्स अंडरस्टँड द जनरलायझेशन अँड प्रिन्सिपल अँड फॅक्ट. म्हणजे मेमरीचा उपयोग होतो आणि इट प्रोव्हाइड मोर ऑपॉर्च्युनिटी टू स्टुडंट फॉर देअर डेव्हलप इंटेलेक्च्युअल बिहेवियर. त्यांचा बौद्धिक विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांना तशा संधी देणे. त्यामध्ये डिबेट कॉम्पिटिशन करा, एज्युकेशन जे करतात किंवा निबंध स्पर्धा आयोजित करणे, या सगळ्या बाबी. इट प्रोव्हाइड्स ऍक्टिव्ह रोल फॉर बोथ प्युपल अँड टीचर. याच्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक दोघांचाही जो रोल असतो तो प्रामुख्याने सक्रिय आहे. त्यानंतर द इव्हॅल्युएशन सिस्टीम मेनली इन्क्लूड बोथ एसे अँड ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन. तर अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंगचे ज्या पद्धती आहेत, हे आपण दिले आहे, तुम्ही सुद्धा दिले आहे, मी सुद्धा दिले आहे. त्यामध्ये MCQ पद्धतीचे आणि एसी टाईपचे क्वेश्चन. तर हे सगळे लेवल ऑफ टीचिंग आहेत. देन रिलेटिव्ह लेवल ऑफ टीचिंग, दॅट इज कॉल्ड RIT, अध्यापनाची प्रतिबिंबित पातळी, त्याला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो. हंट नावाच्या शास्त्रज्ञांनी ही डेव्हलप केली. इट इज द हायेस्ट लेवल ऑफ टीचिंग अँड इट इन्क्लूड्स बोथ ULT अँड MLT. ओके, सो इट इज अ प्रॉब्लेम सेंट्रिक अप्रोच ऑफ टीचिंग. प्रॉब्लेम सेंट्रिक मीन्स याच्यामध्ये काही ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर करून म्हणजे त्या प्रॉब्लेमला केंद्रित मानून अध्यापन करणे. ठीक आहे. मग तसा ग्रुप विद्यार्थ्याचा पाळणे आणि त्या ग्रुपला जे गरजेचं आहे ते शिकवणे. ओके, सो दिस सिस्टीम इज ओपन अँड इंडिपेंडंट. इट इज अ ओपन अँड इंडिपेंडंट क्लासरूम एन्व्हायरमेंट विद्यार्थ्याला दिले जाते आणि विद्यार्थ्याला मोटिवेट केलं जातं. ओके, सो इट एम्स टू डेव्हलप द रिफ्लेक्टिव्ह पॉवर ऑफ लर्नर्स सो दॅट दे कॅन सोल्व द प्रॉब्लेम ऑफ देअर लाईव्ह अँड रिझनिंग, लॉजिकल अँड इमॅजिनेशन अँड लीड सक्सेसफुल अँड हॅपी लाईफ. म्हणजे ते आनंदी जीवन जगू शकतील, तर्काचा वापर करू शकतील, कल्पनेचा, सृजनशीलतेचा वापर करू शकतील, अशा प्रकारचे. सो रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग, बोथ द कॉम्बिनेशन ऑफ ULT अँड MLT. ओके, एसे टाईप टेस्टद्वारे त्याच्या सृजन शक्तीला वाव मिळू शकते. निबंध प्रकार चाचणी जे लिहिल्या जाते. इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट रिलेटेड टू टीचिंग. सो काही क्वेश्चन विचार येतात, लाईक ॲज अ इन्स्ट्रक्शन, इट इज अ डिलिव्हरी ऑफ कॉन्टेस्ट, सूचना देणे. ठीक आहे, हे सूचना विद्यार्थ्यांमध्ये जी दिल्या जाते तर ती प्रामुख्यानं टीचरद्वारे. टीचिंग अँड ट्रेनिंग जे आहे, जसं की टीचिंगच्या संदर्भामध्ये टीचरची क्वालिटी वाढण्यासाठी ओरिएंटेशन, रिफ्रेशर कोर्सेसचं ऑर्गनायझेशन करणं असो. ओके, सो टीचिंग जी पद्धती सुधारण्यासाठी थेरॉटिकल नॉलेज सोबतच प्रॅक्टिकल नॉलेज विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांमध्ये कसं येईल ते देणे. ट्रेनिंग प्रोग्रामच्या अंतर्गत टीचर्सला जे असतात, जसं की टीचरचं ट्रेनिंग देण्यासाठी काय आहे, तर ते अभ्यासक्रम आहेत ना, BEd, DEd किंवा MAT सारखे एज्युकेशन ट्रेनिंग कोर्सेस. ओके, सो टीचिंग इज युजली विद इन द कॉन्टेक्स्ट ऑफ अकॅडमिक वर्ल्ड व्हाईल द ट्रेनिंग इज जनरली असोसिएटेड विथ द कमर्शियल रिलीफ. सो अध्यापन करणे आणि अध्यापनाचं ट्रेनिंग देणे याच्यामध्ये डिफरंट डिफरंट म्हणजे थोडंसं फरक आहे.
त्याच्यामध्ये अकॅडमिक लेवलवर तुम्ही शिकून दुसऱ्याला शिकवणे त्याला टीचिंग म्हटलं जाते, परंतु ट्रेनिंग घेणे त्याचं की शिकवायचं कसं याचं ट्रेनिंग. ओके. सो याच्यामध्ये इंट्रोडक्शन मध्ये प्रामुख्यानं म्हणजे शिकवण्याशिवाय प्रामुख्याने टीचिंग कॅन बी डन विदाउट इंट्रोडक्शन, बट नो इंट्रोडक्शन इज पॉसिबल विदाउट टीचिंग. म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने काय की त्यांचे आयडियाज क्लिअर करण्यासाठी हे मी सांगतोय की जसं की जे मोटिवेशनल स्पीकर आहेत त्या मोटिवेशनल स्पीकर काय करतात, चित्र उभे करणे किंवा पौराणिक कथांचा संबंध जोडणे आणि त्याच्या संदर्भातलं शिक्षणाची प्रासंगिकता समजावून सांग, हा भाग प्रामुख्याने याच्यामध्ये पाहायला. देन प्रिन्सिपल ऑफ टीचिंग. ओके. सो प्रिन्सिपल ऑफ मोटिवेशन. आता काही संकल्पना आय थिंक सायकोलॉजिकली ते नेक्स्ट स्लाइड मध्ये असतील ते बघू आपण. आता या प्रिन्सिपल कुठले तत्व आहेत शिक्षणाच्या संदर्भातले, शिक्षण किंवा अध्यापनाच्या संदर्भात. प्रिन्सिपल ऑफ मोटिवेशन, प्रेरणा तत्व की विद्यार्थ्याला ऍक्टिव्ह कसे राहतील, त्यांना नेहमी प्रेरणा द्या. प्रिन्सिपल ऑफ ऍक्टिव्हिटी, इट इज कॉल्ड लर्निंग बाय डुईंग. जॉन डुई हे काय, म्हणजे शिकण्यातून म्हणजे कार्य करण्यातून शिकणे. जसं की जपान हा देश आहे ना, आपल्या इथं किंडर गार्डन मध्ये आहे. ठीक आहे, किंडर गार्डन मध्ये लर्निंग बाय डुईंग आहे, ज्यामध्ये काही विद्यार्थ्याला सगळे साहित्य दिलं जाते मग त्याच्यातून त्याला शिकवल्या जाते काही इन्स्ट्रुमेंट. तर ते जपानमध्ये प्रामुख्यानं अशी सिस्टीम नाही जी भारतात आहे, की विद्यार्थ्याला काही ठराविक वयापर्यंत शिक्षणाची संदर्भामध्ये हे घेतल्या जात नाही, म्हणजे डायरेक्ट असं शिकवलं जात नाही academy. त्यांना मोकळं वावरू दिलं जाते, खेळू दिले जाते, पुरे झोपेसाठी सुद्धा त्यांना वेळ दिला जातो वर्गातच. ओके. सो देन प्रिन्सिपल ऑफ इंटरेस्ट, विद्यार्थ्याच्या आवडीनुसार अध्यापन म्हणजे अभ्यासक्रम निवडायचं स्वातंत्र्य. देन प्रिन्सिपल ऑफ लिंकिंग विथ लाईफ, जीवनाशी जोडणारं तत्वज्ञान ज्या शिक्षणात मिळेल तर ते उद्दिष्ट मानले गेले तिचे. प्रिन्सिपल ऑफ डेफिनेटिव्ह, निश्चित उद्दिष्ट काय आहे ते समजत असेल तशा प्रकारचं शिकवणे. प्रिन्सिपल ऑफ रेकग्नायझिंग इंडिव्हिज्युअल डिफरन्स, की प्रामुख्याने आपल्यामध्ये वेगळेपणा काय आहे, आपण इतरपेक्षा वेगळं का हे ओळखण्याची क्षमता शिक्षणातून निर्माण झालं पाहिजे, अध्यापनातून निर्माण झालं पाहिजे. प्रिन्सिपल ऑफ सिलेक्शन, निवडीचं तत्व असेल, नियोजन त्याच्यातून झालं पाहिजे. प्रिन्सिपल ऑफ रिव्हिजन, पुनरावृत्ती त्याला आल्या पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांना मेरिट स्टुडंटला ज्या वर्गात त्याचं मेरिट मिळालं त्याला त्या विषयाबद्दल विचारलं तर येत नाही, असं नाही पाहिजे. तर त्याला ते पुनरावृत्ती त्याच्याकडून घडल्या पाहिजे. प्रिन्सिपल ऑफ क्रिएशन अँड रिक्रिएशन, ठीक आहे, निर्मिती त्याला करता यायला पाहिजे. आणि प्रिन्सिपल ऑफ डेमोक्रॅटिक डिलिंग, त्यामध्ये ज्या निवडणुका घेतल्या जातात ते लोकशाही पद्धतीनं घेतल्या जातात विद्यार्थ्यांच्या. हे सगळे त्याचे प्रिन्सिपल ऑफ टीचिंग आहे. देन सम सायकोलॉजिकल प्रिन्सिपल लाईक एज प्रिन्सिपल ऑफ मोटिवेशन. ओके. सो मोटिवेट स्पीकरला आयोजित करून मग तसं शिक्षण दिलं जाणं, त्याच्या स्पर्धा आयोजित करणं. प्रिन्सिपल ऑफ रिक्रिएशन, मनोरंजनाचं तत्व, त्याला इंटरेस्ट निर्माण होईल म्हणून गॅदरिंग घेतलं जातं मित्रांनो. देन प्रिन्सिपल ऑफ रिपिटेशन एक्सरसाइज, एक्सरसाइज साठी युनिट टेस्ट दिल्या जातात. प्रिन्सिपल ऑफ इन्करेजिंग क्रिएटिव्हिटी अँड सेल्फ एक्सप्रेशन. प्रिन्सिपल ऑफ सिम्पॅथी कोऑपरेशन, त्याला त्याच्या मनामध्ये सहानुभूती निर्माण होणं, सहकार्याची भावना निर्माण होणं, ह्या सगळ्या बाबी प्रामुख्यानं या सायकोलॉजिकल प्रिन्सिपल मध्ये येतात. ठीक आहे, म्हणजे तो एक रिइन्फोर्समेंट, एक मजबूत विद्यार्थी बनेल. प्रिन्सिपल ऑफ इम्पार्टिंग ट्रेनिंग टू सेन्स, म्हणजे वेगळ्या प्रकारचे डोळ्यांना प्रशिक्षण देणे, कानाला देणे, बोलण्याला देण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा निर्माण करणे, व्यायामाच्या स्पर्धा किंवा योगाच्या स्पर्धा, ह्या सगळ्या आहेत तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर प्रिन्सिपल ऑफ रिमिडियल टीचिंग, जे शिक्षणामध्ये कमकुवत आहे त्यांना पुन्हा वारंवार शिकवणे, रिमिडियल टीचिंग. त्यानंतर एक मायक्रो टीचिंग वर काही क्वेश्चन्स आपल्याला पाहायला मिळतात आलेले. सो मायक्रो टीचिंग, ज्याला मराठीमध्ये सूक्ष्म अध्यापन म्हणतो, तर सूक्ष्म अध्यापन जे असते ते इज अ टीचर ट्रेनिंग टेक्निक्स फॉर लर्निंग टीचिंग स्किल, जे बीएड डीएड सारख्या अभ्यासक्रमात एमएड मध्ये शिकवल्या जाते. त्याच्यामध्ये पाठ टाचन काढणं असो, निरीक्षण करणं असो, हेतुकथन करणं असो, पूर्वकथन करणं असो, विद्यार्थ्याच्या पूर्वज्ञान जागृत करणं असो. तर ते मायक्रो टीचिंग अंतर्गत एक पार्ट प्लॅन केला जातो आणि त्या अंतर्गत वेगळ्या स्किल अंगीकारून
शिक्षक शिकवित असतो. दॅट इज कॉल्ड मायक्रो टीचिंग. ओके, इट इज अ स्टेप ऑफ प्लॅन, टीच, ऑब्झर्व, रिप्लॅन, रिटीच अँड री ऑब्झर्व. ओके. Then methods of teaching. Okay. There are so many methods. Okay. So मी काही बुक्स मराठीतले वाचत होतो, त्याला मला खूप सारे त्यांनी बारीक बारीक दिले आहेत. सो टीचर सेंट्रिक स्ट्रॅटेजी कुठल्या आहेत? लाईक एज लेक्चर मेथड्स, ज्याला व्याख्यान पद्धती म्हटल्या आहेत. व्याख्यानामध्ये म्हणजे एका साईडनंच टीचिंग होत असतं. मी तुम्हाला आता सध्या मी जे देऊन आलोय त्याचं लेक्चर आहे ते. ठीक आहे. शिक्षक प्रधान स्ट्रॅटेजी आहे. त्यामध्ये एकाच कडनं शिक्षक शिकवत असतो. देन टीम टीचिंग, काही ग्रुप शिकवत असतात. देन टीव्ही ऑर व्हिडिओ प्रेझेंटेशन. ओके. सो टीव्ही किंवा व्हिडिओ प्रेझेंटेशन जे होतात हे सुद्धा टीचर सेंट्रिक स्ट्रॅटेजी आहे, तिकडनंच बोलल्या जातात. देन मिक्स स्ट्रॅटेजी जे आहे त्याच्यामध्ये स्मॉल ग्रुप मेथड्स असतात, ग्रुप डिस्कशन, आपण म्हणजे समूह चर्चा ज्याला म्हणतो, सेमिनार, ज्याच्यामध्ये आपण म्हणजे हे घेतो, सेमिनार घेतो. त्या सेमिनारच्या पद्धतीमध्ये मिक्स स्ट्रॅटेजी आहे. काही शिक्षकही शिकवतात, काही पार्टिसिपेंट त्याच्यात इन्व्हॉल्व होतात किंवा विद्यार्थी सुद्धा होतात. पॅनल डिस्कशन असते, समूह गट चर्चा किंवा पॅनल डिस्कशन. त्यांना ब्रेन स्टॉर्मिंग, तिच्या ब्रेन स्टॉर्मिंग म्हणजे की आपल्या बुद्धीला कसरत होईल अशा प्रकारच्या अध्यापनाच्या पद्धती वापर. प्रोजेक्ट मेथड असते, प्रोजेक्ट देणे, असाइनमेंट, ट्युटोरियल्स असतात, केस स्टडी. ओके, केस स्टडी ज्याला आपण वृत्त इतिहास म्हणतो, रोल प्ले असतात. ठीक आहे. त्यानंतर डेमॉन्स्ट्रेशन, लर्नर सेंटर, जे लास्ट कॉलम मध्ये बघा, लर्नर सेंट्रिक स्ट्रॅटेजी म्हणजे विद्यार्थी केंद्रित काय, की ट्युटोरियल्स त्यांना देणे, असाइनमेंट देणे. ठीक आहे. मी तुम्हाला असाइनमेंट दिली तर तुम्हाला ते अभ्यास करावा लागेल, व्हिडिओ लेक्चर पाहावं लागेल, नंतर ते प्रश्नाचे उत्तर सोडवावं लागेल. देन प्रोजेक्ट वर्क दिल्या जाते, लर्नर सेंट्रिक आहे. केस स्टडी त्याला स्वतः करायची आहे. प्रोग्राम इन्स्ट्रक्शन, दॅट इज कॉल्ड, प्रोग्राम एक दिला जातो आणि ते प्रोग्राम त्याच्याकडून पूर्ण केला जातो. एक फील्ड वर्क दिला, त्याला करायचं. कम्प्युटर असिस्ट लर्निंग, की काही विद्यार्थी हा कम्प्युटरचा उपयोग करून अध्यापनामध्ये म्हणजे त्या साहित्याचा उपयोग करतो, ऑनलाईन सोर्सेस हा. इंटरॅक्टिव्ह व्हिडिओ. ओके, इंटरॅक्टिव्ह व्हिडिओ आपण जे पाहून आला, आता व्हिडिओ सगळे जे आहेत ऑनलाईन युट्यूब वर आपण पाहतो. ओपन लर्निंग आहे, ओपन लर्निंग ऍक्सेस ज्याच्यामध्ये आहे, यामध्ये अध्यापनाच्या साठी मोकळं त्याला सोडलं जातं आणि त्या अंतर्गत तो वेगळ्या साहित्य वापरू शकतो. पर्सनलाइज सिस्टीम ऑफ इन्स्ट्रक्शन, पर्सनलाइज सिस्टीम ऑफ इन्स्ट्रक्शन, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला प्रामुख्याने वैयक्तिक पातळीवर वेगळ्या प्रकारच्या सूचना देऊन तशा प्रकारे त्याच्याकडनं अभ्यास करून घेणे. ओके. सो हे काही तर मी ऐकलेलं नाही. ठीक आहे, मी जे महत्वाचे मला ऐकले ते सांग. खाली जे आहे जसं की जे रिपीट आहेत काही त्यातले, शिक्षक प्रधान पद्धती आहे, ज्याच्यामध्ये लेक्चर मेथड, परिसंवाद, सेमिनार घेतल्या जातात. आपल्या कॉलेजेस स्कूलमध्ये वादविवाद स्पर्धा आहेत. हे सगळं काय आहे, टीचिंगच्या मेथड आहेत मित्रांनो, शिक्षणाच्या पद्धती आहेत. त्यानंतर कथा, स्टोरी मेथड आहे. विद्यार्थ्याला एक स्टोरी स्टोरी त्याला वर्णन करा सांगल्या जाते आणि तो वर्णन करून सांगतो. ग्रुप डिस्कशन, इट इज ऑल्सो मेथड ऑफ टीचिंग. प्रोजेक्ट मेथड, प्रकल्प पद्धत. देन लॅबोरेटरी मध्ये त्याचं वर्क त्याला दिल्या जाते. फील्ड वर्क दिल्या जाते. क्वेश्चन मेथड दिल्या जाते, ऑब्झर्वेशन मेथड असो, केस स्टडी असो किंवा त्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं क्रीडामध्ये त्याची कामगिरी असो किंवा एखादं नाटक बसवणं. हे सगळं काय मेथड्स आहेत टीचिंगच्या. ओके. त्याचं खूप डिटेलमध्ये तुमच्या जवळ असणाऱ्या पुस्तकामध्ये असेलच. ठीक आहे, ते मी काही त्याचे तुम्हाला पाठवून देईन. ऑलरेडी आय गिवन द नोट्स ऑन सेम PDF फॉर्मॅट. ओके. सो नेक्स्ट लेक्चर मध्ये वी विल कव्हर द ऑनलाईन अँड ऑफलाईन मेथड्स कुठल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण स्वयंप्रभा, पोर्टल, NPTEL सारखे अभ्यासक्रम कसे घेतल्या जातात त्याच्याविषयी थोडी थेरी अभ्यासू. देन सम लर्नर्स कॅरेक्टरिस्टिक्स, इव्हॅल्युएशन सिस्टीम कशी आहे, त्यामध्ये परीक्षाचे प्रकार कोणते आहेत, त्याच्यानंतर शिक्षकांचं निरीक्षण कसं केलं जाते, काही सिस्टीम कसं, इव्हॅल्युएशनच्या सिस्टीम कशा असतात ते बघू आणि काही त्या संदर्भातले महत्वाचे मुद्दे बघू. तेव्हा आपल्याला हा टीचिंगचा जो युनिट आहे आपलं हे कम्प्लीट होईल. ओके. So next lecture we will schedule on same tomorrow. Okay. If any changes or class schedule or class time,
विल नोटीस इन युअर ओनली व्हॉट्सअप ग्रुप. ओके, सो प्लीज तुम्ही तुमचा व्हॉट्सअप ग्रुप एक 5 ते 7, 6, 6:30च्या दरम्यान चेक करणे. ठीक आहे, आपलं फार चेंजेस नाही होणार. एक म्हणजे 15 तारखेपर्यंत आपल्याला थोडस वेळ अर्धा एक तासात मागे पुढे होऊ शकतो, कारण दुसरं लेक्चर आयोजित असल्यामुळं. ठीक आहे. आणि काही टीचर्सचं शेड्यूल व्हायचं आहे. आपण जे माझ्याकडे जेवढे आहे टॉपिक ते सगळे मी क्लिअर करेल, आणि जिथं जी आवश्यकता असेल ते टीचर तुम्हाला त्या रिझनिंग वगैरे त्याचं शिकव. ओके, सो याचं पीडीएफ नोट्स आणि याचं व्हिडिओ लेक्चर तुम्हाला तुमच्या ग्रुपवर मिळून जाईल. ओके. Okay, thank you, Fred. If any questions, please write on chat box if related to the topic. Okay, I think one screenshot we will take. आपण एक स्क्रीनशॉट घेऊ. व्हिडिओ सुरू असतील तुमचे तर बघा विद्यार्थ्यांची. ओके, थँक यू.